पुण्याच्या कर्वे रस्त्यावरील वाहतूक कोंडी कमी होणार. नव्या उड्डाणपुलामुळे पुणेकरांचा प्रवास सुखकर होणार. शहरातील पहिल्या दुमजली उड्डाणपुलाचं काम जवळपास पूर्ण झालंय. कर्वे रस्ता हा नियमित वाहतूक कोंडी होणारा पुण्यातील मुख्य रस्ता आहे. परंतु आता कर्वे रस्त्यावर नवीन उड्डाणपूल वाहतुकीसाठी सुरू होणार आहे आणि त्याचमुळं पुण्यातील वाहतूक कोंडीचा प्रश्न मोठ्या प्रमाणात सुटण्यास मदत होणार आहे. पुण्याच्या वाहतुकीला वेग येण्याच्या दृष्टीने महत्वाचा असणारा नळस्टॉप येथील शहरातील पहिला दुमजली उड्डाणपुलाचं काम जवळपास पूर्ण झालंय. या कामाचा अंतिम आढावा पुण्याचे महापौर मुरलीधर मोहोळ यांनी घेतलाय. येत्या काही दिवसातच सगळ्या पुणेकरांसाठी हा पूल उपलब्ध असणार आहे. कर्वे रोडचा प्रवास सुखकर होण्यासाठी नवीन पूल सध्या बांधण्यात येतोय. मेट्रोचं काम सुद्धा या रोडवर सुरू आहे आणि या पुलाचं काम सुद्धा पूर्ण होत आहे आणि याची पाहणी आज महापौरांनी केली आहे. सर, आज तुम्ही या सगळ्या पुलाची पाहणी केली, मेट्रो काही दिवसात आपल्याकडे येणार आहे, काय सांगाल या सगळ्याबद्दल? खरं तर मेट्रो सुरू होतीये लवकर हा पुणेकरांसाठी एक खूप आनंदाचा क्षण असणार आहे. काही दिवसातच याचं उद्घाटन होणार आहे. देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्रजी मोदी या उद्घाटनाला यावेत यासाठी आम्ही सगळेच प्रयत्न करतो आणि त्यांचं ठरलंही होतं, परंतु मध्यंतरीच्या काळामध्ये कोरोनाचा संसर्ग वाढल्यामुळे ते त्यांचं येणं थोडंसं लांबलं आणि तोपर्यंत मेट्रोची सुद्धा उर्वरित काही कामं आहेत तीसुद्धा पूर्ण करायला थोडासा वेळ मिळाला. या पुलाच्या संदर्भात खरं तर 2017 ज्यावेळेला महानगरपालिकेचा अर्थसंकल्प आम्ही पहिल्यांदा सत्तेत आल्यानंतर केला, त्यावेळेला खरं तर पुण्याच्या ह्या पश्चिम प्रवेशद्वाराचा हा मुख्य रस्ता, या रस्त्यावरनं लाखो वाहनं जातात, लाखो लोकांचं या ठिकाणी जाणं येणं असतं. म्हणजे आपण जर पाहिलं इकडून वारजे, कर्वेनगर, कोथरूड, अगदी मुळशी तालुका, हवेली तालुकापर्यंत खूप मोठ्या प्रमाणामध्ये वाहतुकीची जाण्याने लोक जातात, त्यामुळे वाहतुकीची कोंडी होत होती आणि मग त्याच्यावरती एक उपाय शोधला गेला की त्याच्यामध्ये महापालिका आणि महामेट्रोच्या माध्यमातून हा एक दुहेरी उड्डाणपूल पुण्यातला पहिला आता पूर्ण होतोय आणि तो अगदी शेवटच्या टप्प्यात आला आहे. आपण पाहू शकतो जवळजवळ 90% काम आता याचं पूर्ण झालं आहे. पुढच्या 15 ते 20 दिवसामध्ये 100% याचं काम पूर्ण होईल आणि वाहतुकीसाठी हा खुला केला जाईल. त्यावेळीची परिस्थिती आपण पाहिली तर आजही बघा, ह्या नळस्टॉपच्या चौकामध्ये पुण्यातला खूप सगळ्यात जास्त वाहतूक असलेल्या चौकामध्ये याचा समावेश होतो. जवळपास तासाला 35 ते 40 हजार वाहनं या चौकातनं जातात आणि म्हणून याच्यासाठी एक चांगला उपाय हा शोधण्यामध्ये किंवा त्याच्यावरती काम करण्यात आम्हाला यश आले आणि पुणेकरांसाठी, कोथरूडकरांसाठी आता निश्चितपणे ही एक आनंदाची गोष्ट असेल की हा चौक आता कर्वे रस्ता हा निश्चितपणे मोकळा श्वास घेईल. जेव्हा मेट्रोच्या प्रकल्पाची प्लॅनिंग होत होती 2016 तेव्हा कर्वे रोडवरती पण आम्ही मेट्रो प्लॅन केलेली होती आणि त्याच वेळेला PMC पण यावेळ इथे एक फ्लायओव्हरचं प्लॅनिंग केलेलं होतं. कारण अभिनव चौकमध्ये ट्रॅफिकची खूप समस्या आहे आणि खूप तिथे ट्रॅफिक जॅम होतात. तर पालिकांनी आम्हाला विचारलं की तुम्ही मेट्रोबरोबर आम्ही पूल पण बांधू शकता का, कारण असा एक्सपर्टाईज आमच्याकडे ऑलरेडी आहे. आम्ही जयपूरमध्ये आणि नागपूरमध्ये असे दोहरी उड्डाण पूल बांधलेले आहे. तर त्यांची रिक्वेस्ट आम्ही एक्झामिन केली आणि फिजिबिलिटी स्टडी करून आम्ही त्यांना सांगितलं की आम्ही हे काम करू शकतो. आणि हे एक उत्कृष्ट उदाहरण आहे की 2 सरकारी डिपार्टमेंट एक बरोबर मिळून कसं काम करू शकतात. तर त्यांच्या सहाय्याने आम्ही हे पूलचं काम कम्प्लीट केलं आहे. जवळपास 550 मीटर लाँगचे पूल आहे, पण मुख्य म्हणजे अभिनव चौकची समस्याचं निराकरण होऊन जाणार याच्यावरनं. आमचं काम जवळपास पूर्ण झालेलं आहे. छोटी मोठी जे शेवटची कामं असतात ते आम्ही करतोय. पुढचे 15 दिवसात आमची हे कामं संपणार आहे. पुण्यातील सगळ्यात महत्त्वाचा आणि प्रचंड वर्दळ असलेला रस्ता म्हणजेच कर्वे रस्ता. या रस्त्यावर कायम वाहतूक कोंडी होते आणि त्याचा सामना सगळ्या पुणेकरांना करावा लागतो. या सगळ्यांचाच विचार करून पुणे महानगरपालिका आणि पुणे मेट्रो अंतर्गत या उड्डाणपुलाची निर्मिती केली आहे. या उड्डाणपुलाचं काम बहुतांशरित्या झालं आहे, मात्र येत्या काही दिवसातच जे काही उर्वरित काम उरलंय ते काम पूर्ण करतील आणि हा रस्ता पुणेकरांसाठी उपलब्ध असेल.